खाऊच नाही देणार तुला, खाऊ पाहिजे आली ना. ही बघा मी इथे ना चवळीचं बियाणं टाकलं होतं नारळामध्ये. बिस्किट वगैरे दिले ना अजिबात खात नाही ना, आवडतच नाही ना बिस्किट त्यांना. रान पण थोडं साफ केलं, एक्स्ट्राचे सगळे झाडं आलेली ना ती कुणालच्या बाबांनी. तुम्हाला ना मी उसळ दाखवते. काय दूध बी पिऊन जर आलं ऐकणार नाही, जाम मस्ती करतील. हा पाला जरा उडव येते, निखारा टाकता येईल मग फूल पेटल्यावरती. काय आणलं रे भाऊ? बघू दे शेरू, बघू दे काय आणलं, बघू दे काय आणलं, बघू दे, बघू दे काय आणलं, बघू दे. इकडे बेडूक तुझ्या मारी मेलेला शी. लांब टाकतो, लांब टाक. केळाची साल खाणार आहे, व्हेज आहेत काय ते? चल तोंड पण ना माती पण तोंड माती पण तोंड लाल झाले माकडासारखं वाटत. इकडे वाग्या आला घरात, इकडे या दोघांनी. वाग्या इकडे बघू, तोंड दाखव तुमचा. होय तोंड इकडे बघू दे. काय खाल्लं तू? इकडे काय खाल्लं बेटा? बघू दे. इकडे तोंड पुसते, इकडे इकडे काय खाल्लं? माझा शेरू नाही खाऊन आलाय. हा इकडे आले, इकडे शेरू माझा छान आहे बघ. इकडे तो नाक बघू दे. हा सगळी तर नाकाला माती लागली. सोड त्याला इकडे बघू. इकडे इकडे मस्ती नाही, खाऊ नाही देणार. मग खाऊ हवाय ना, खाऊ कोणाला पाहिजे? इकडे बघा, इथे यायचं. हे तोंड पुसूया, लवकर ये, लवकर ये. तोंडाला माती लागली. इकडे माती तो खाय, घाण खायची नाही तिकडे. या इकडे. पळतो कुठे? गुड बॉय आहे ना, पळायचं नाही. खाऊच नाही देणार तुला, या खाऊ पाहिजे. खाऊ कोणाला पाहिजे? खाऊ कोणाला पाहिजे? हे लोक, हे लोक या इथे. खाऊ कोणाला पाहिजे? मी शेरूला देणार माझ्या खाऊ, तुला देणारच नाही. हा बघा बॉल तोडून झाला दोघांनी. हा घ्या. दुसरा कुठं गेला? घ्या तो बॉल. एक दिवस पण तो बॉल राहिला नाही. त्याचं फाडून हे करून सगळं वाट लावून टाकली. आमच्याकडे आज सकाळी सकाळी पाणी घालायचं काम चाललंय. आज लवकर घेतलंय पाणी घालायला. तर मी चहा गरम करते. चाय पियायचा आहे. कुणाला कुठे गेला? त्या साईडला गेलाय. दूध पियाला तो. बालदी भरायला आली. बालदी कोण लावले? कुणाला भरायला आले? हा थंड व्हायला मी झाकून ठेवलंय. हा बघा सकाळचा पहिला चहा. हा कप जरी मोठा दिसत असला ना तरी चहाचं प्रमाण बघा. मला जास्त आवडत नाही चहा. कोरा असेल तर पिते मी, आवडतो. आज चहाची पात पण टाकली, त्यामुळे टेस्टी झालं असेल. हे 5 मिनटं असतात ना, ते निवांत असतात चहा पिताना. नंतर मग आपलं काम चालू दिवसभर. आज ऊन लवकर आलंय ना. आज वातावरण चांगलं आहे. आज लवकर ऊन आलंय. जास्त नाही वाजलेत काय. 5 मे पासून पाऊस जाणार होता ना, आता म्हणजे पाऊस गेला म्हणून ऊन आलं काय सकाळी सकाळी लवकर? 4 तारीख आहे ना, सांगितलं होतं हवामान खात्याने 5 मे पासून पाऊस आहे म्हणून. पावसामुळे वातावरण पावसाळी असतं ना. बघा असं निळ्यापेक्षा जास्त सफेदच आहे ना, पांढरं आभाळ. बघा समोर असा डोंगर, आणि त्या डोंगरात पण सावली आलेली आहे. आणि ते बघा ते आता भेंड्याच्या काय करताय? काय भेंड
ती भेंडी अशी जेव्हा मोठी होतील ना तेव्हा मध्ये भरपूर धरतील. आत्ताची रोपं ते आलेली आहेत वरती. कधी कटिंग करायची? ती ही वेल का रताळी त्याची पानं का अशी झालेली दिसतात? पाणी नाही घातलं आता ना. आता ऊन जाऊन येऊन ना. मोगरा भरपूर फुललाय ना. इतका मोगरा धरला ना बापरे. बघा इथे पण आपल्या मोगऱ्याची रोपं आहे ना ते बघा त्या समोर तिकडे. आणि इथे पण आहेत रताळीच्या इथे भरपूर कळ्या आल्यात. तर पुढच्या पण मोगऱ्याला बघितलं किती कळ्या आल्यात त्या. आणि आज संध्याकाळी ऐकलं का ती वांग्याची रोपं आहेत ना आपली ती बघा तिकडे. त्यामुळे तुम्हाला दाखवते मी आता. दाखवते ते सगळं ते पण दाखवते बघा. ही वांग्याची रोपं आहेत ना. कुणाला तेव्हा सकाळी म्हणाले आपण ही इकडनं काढूया कारण पाणी वगैरे द्यायला पण खूप भारी पडतात. म्हणजे जे छोटे छोटे आहेत ना ते काढून टाकायची. आणि आपण ही मिरची आहे ना तिथे म्हटलं मध्ये जागा आहे तिथे लावून टाकूया. कारण झेंडूची रोपं कशी ही काय कायमची नसतात. ती थोड्या काळासाठीच असतात. म्हणजे फुलं येऊन गेली का झेंडूची रोपं मग हे होऊन जातात ना सुकून जातात. त्याच्यामुळे बघा ही छोटी छोटी आहेत ना. ह्यांना कसं पाणी जास्त मिळत नाही त्याच्यामुळे अशी ती वाढ अजून झालेली नाही आहे. तर ही 1 2 3 4 5 6 रोपं आहेत ते काढूया. आणि ही जी मोठी झालेली आहेत ना ती म्हटलं राहू देतच. आणि ही सर्व मिरचीची रोपं आता काढून टाकणार आहे कारण ती आता झालेत. ते आता त्यांची पण काहीतरी क्षमता असते ना ती नष्ट झालेली आहे मिरचीच्या रोपांची. त्याच्यामुळे त्यांना बघा आज पाणी पण घातलं नाही. मग काही उपयोगच नाही कारण मिरच्या आता जसं धरायला पाहिजे तसं नाही धरत आहेत. फक्त ही 3 रोपं आहेत ना 1 2 आणि 3 ही रोपं फक्त चांगली आहेत. जी रोपं इकडे करून घ्यायची जी चांगली चांगली वाटतात ना हां पुढच्या याला घेऊन घ्यायचं. नाही पण ती जगायला पण पाहिजे ना. एवढा पट्टा ठेवायचा आता जगणं असं ही अशी आहेत ना एवढी आहेत ना एवढाच ठेवायचा. तिकडला मग भाग काढून टाकायचा. मग ही वांग्याची पण काढून टाकूया ना. वांग्याची पण काढून इकडे घेतली किंवा तिकडे लावली चालेल. याची आहेत ना इथे नाही वांग्याच्या रोपांना पाणी भरपूर लागतं माहिती आहे ना. मग तिथेच लावूया ना आपल्याला जास्त हे नको. आणि ही आहेत नाही ही राहू दे जवळच्या जवळ. इथे पाईप पोचतो ना असं. नाही काय काय तिथे चांगली चांगली रोपं आहेत त्यात पण ती तिकडे घेऊया मिरचीची. हा काय काय इकडे घेऊया. आणि इकडे हा एवढाच पट्टा म्हणजे पाणी टाकता येईल. म्हणजे कधी करायचं पण ते करू संध्याकाळी. संध्याकाळचं काय काय करायचं लाकडं आणायची रानात जायचं. हा परत तू परत हे मॅच खेळायला गेला मग मॅचच्या नंतर मॅचचं काय जरुरी नाही. मॅच काम असेल तर जरुरी नाही. मग तेच लाकडांचं पहिला करून टाकूया. परत कुठं जायचं झालं का झालं मग सगळं राहून जाणार काम. आता आपल्याला टाईम कमी आहे. भरपूर आपल्याला काम आहेत बघा. इथे मांडव वगैरे पण घालायचं आहे. लाकूड फाटा जमा करायचं आहे. काय ते जंगली आहे ते. हा मग आज नारळ बळी केलं तर किती चांगले झाले ना नारळ म्हटलं. हे बघा हे चवळीची रोपं आली ना. ही बघा मी इथे ना चवळीचं बियाणं टाकलं होतं नारळामध्ये. आलेत किती आलेत 1 2 3 3च आले. एवढी चांगली टाकलेली ते असू दे. चला 3 तर 3 बघू कशी आपल्याला म्हणजे काय प्रयोग करायचा होता. म्हणजे मला बघायचं होतं. सफेद बघा चवळी येते ना पांढरीवाली कडधान्य ते टाकून बघितलं. मला खूप आवडते चवळीची भाजी सफेद चवळी. त्याच्यामुळे बघूया कशी रोपं असतात पर कशा प्रकारे चवळी येते. म्हणजे रोप असतं का वेल असते म्हणून मग हे टाकलेलं आहे. म्हणजे आता आपल्याला माहिती पडेल ना पावसातनं मग टाकू शकतो त्याच्यासाठी. हां त्याच्या खाली टाकायचं ना काहीतरी. ते त्याशी पण ते आले होते ना पाहुणे आपल्याकडे. ते सांगून गेले की खाली तुम्ही ना पालापाचोळा ठेवा नाहीतर मग ते खालची बाजू ते सफेद पडते मग कलिंगडाची. म्हणून इथे पण टाकून दे ना. हे बघ हे तर चांगले झाले तयार. टाकलंय इथे ना एक खराब होतं ना कलिंगड ते नव्हतं धरलं. त्यातला एक काढून टाक नाही 4 होते. हे तर सरडा गेला. तो कापून टाकला परवाशी. त्याला जरा कीड लागला का वाटत होता. आणि आता 3 आहेत कलिंगड. आता हे तयार व्हायला अजून भरपूर टाईम जाईल. बघू आता कधी तयार पण. कटिंग कर पुढच्या ती पुढे थोडंसं दे तोड ना. ते कसं होतं एक फळ आलं ना हां दुसऱ्याला ताकद नाही भेटत ना. खत पाणी आपल्या घरातलं थोडं आहे. घरातलं खत आहे. नाही दूध पियाले मगाशी दोघं जण. सवय करणार कसं लागणार. वाघ्या आणि शेरू दोघांना भूक लागले. इथे मी घेतल्यात चपात्या करायला. त्या हल्ली 2-3 दिवस झाले ना चुलीवरतीच करते. ह्या दोघांसाठी शिरा बनवला होता कुणालला आणि कुणालच्या बाबांसाठी. पण ह्या दोघांना चपातीच लागते
कारण बिस्किट वगैरे दिले ना अजिबात खात नाही ना, आवडतच नाही ना बिस्किट त्यांना, नाही खात जरा पण नाही खात, त्यांना ते तोंडात घेतच नाही बिस्किट वगैरे. वाघ्या पण नाही आणि शेरू पण नाही. वाघ्या, आज वाघ्याने एक खोडी केलं नाही तुम्हाला मी सांगते नंतरला. आता शेरूला लागले भूक जाम, भूक लागली का शेरू जास्त हे होतो की कधी मला खायला मिळतंय असं होतंय. तो आता समजलाय मी आता चपात्या करायला घेतल्यात ना आता देणार आहे खायला म्हणून, त्याच्यामुळे जरा लाडी गोडी त्याची चाललेली आहे. शेरू, वाघ्या, काय आलं, भूक लागली? त्याच्यामुळे काल त्यांना नॉनव्हेज दिलं होतं, म्हणजे डॉक्टर म्हणालेत की आठवड्यातनं एकदा द्या तुम्ही त्यांना असं. त्याच्यामुळे सुरुवात केली, पण ते सूप असतं ना, सूप फक्त दिलं होतं. असं जास्त असं तिखट वगैरे काहीच नाही, हळद मीठ काहीच नाही, फक्त पाणी असतं ना ते. तर आज त्यांना आता म्हणजे काल नॉनव्हेज खाल्लं आहे, आता आज बघूया काय करतात ते. सकाळी दूध पिऊन झाले आता, फक्त दूध दिलं होतं सकाळी. आज नाटक करतील का खायला, खातील? भूक लागली की खातील, भूक नाही लागली आज आहे ना दही ताक असंच देणार, म्हणजे पोटाला त्यांच्या आराम पडेल ना. बघू आता, चला पटाट चपात्या करते, संपवतील ना. काय केलं? हां, ते एकमेकांचं बघतात, त्याला काय दिलंय मला काय दिलंय, दोघांचं चालू असतं नेहमी. ते फिरवलं इथे, ते हे घेऊन खुरपं इथे ना आपलं बेसिनचं पाणी येतं ना ते साचतंय भरपूर. अगोदर नाही साचायचं, आता का साचतं काय समजत नाही. भरपूर पाणी घेतलंय आता तिकडे म्हणून नाही नाही, जमीन जरा आपण अशी हे करूया ना, माती जरा अशी वर खाली करूया. ते कौलं तर घेऊ नये, इकडच्या दगडी कोणी काढल्या? मी जरा उंचवटा केला होता. हे पाणी मग बरोबर ह्याच्यानं जातं ना, मग ह्या साईडला आलं असतं. कौलं घेऊन ते 2-3 इथं लावूया, मग हे पाणी आहे ना ते मिरचीचे ते जाईल. मग ऐकलं का, ह्या साईडला सुक्क आहे सगळं. ही बघा सिमला मिरचीची रोपं धरलेली, आपोआप रुजले, त्याला मिरची पण धरले बा, फुलं आलेत त्याला. आता वाघ्या आणि शेरूने सगळं बघा हे हलवून टाकलेलं आहे. इतके धावतात ना, आणि त्यांची खेळायची जागा इथेच असतात, हे बांधलंय ना तिथेच. हा बघा, हा पाईप पण त्यांनी काढून टाकला बेसिनचा, तो आता जॉईन करायला हवा. त्याचं बघितलं म्हणून बरं झालं. सकाळपासून भरपूर कामं झालेली आहेत. रान पण थोडं साफ केलं, एक्स्ट्राचे सगळे झाडं आलेली ना ती कुणालच्या बाबांनी. पाणी ना इथे यायला पाहिजे, खाली दगडी लावायला पाहिजे मोठ्या मोठ्या. जेवण करायला घेतलं मी इथे. मी घेतलं आता खोबरं किसायला, आणि तुम्हाला एक गंमत दाखवत्या. जेव्हा जेव्हा पण आमच्याकडे खोबरं घेतलं जातं ना, तेव्हा तेव्हा हे 2 आहेत ना, हे लबाड बोके 2 ते हजर असतात. आता हे 2 जण हे बघा झोपेतून उठून आलेले आहेत, चांगले गाढ झोपेमध्ये होते. जसं त्यांना आवाज गेला ना आम्ही खोबरं किसते, तसे 2 पण उठून आलेत. आणि त्यांना आता खोबरं हवं आहे खायला. थोडंसं दिलं तरी अजून हवं आहे. शेरू काय पाहिजे? ए शेरू काय हवं? वाघ्या. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आजचा दुसरा दिवस आहे. आत्ता ज्या तुम्ही क्लिप बघितल्यात ना त्या कालच्या होत्या. काल थोडीशी तब्येत माझी बिघडली. तब्येत बिघडली म्हणजे माझ्या ना पायाचा थोडासा त्रास होता 2 दिवस झाले. तुमच्याशी शेअर पण केलेला आहे 2 दिवस आधी. तर काल पुन्हा तो त्रास आहे ना जाणवायला लागला. त्याच्यामुळे सर्व काम मी बाजूला केलं काल, म्हणजे घरचं पण आणि यूट्यूबचं पण, आणि आराम केला. आज बरं आहे एकदम, आज एकदम रिलॅक्स वाटते. त्याच्यामुळे म्हटलं चला आता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. वाघ्या आणि शेरू नाश्ता वगैरे करून झोपी गेलेत, आणि कुणाल गेलेला आहे ट्युशनला. कुणालचे बाबा न्यूज बघतायत गाडीमध्ये बसून. हे सकाळी कसं लाकडं वगैरे त्यांनी तोडून आणली रानातनं. शूटिंग काही सुरुवात केली नाही मी, म्हटलं शूटिंगला उशिराच सुरुवात करूया. आणि आत्ता मी देवपूजा करून तुमच्याशी बोलायला सुरुवात केली आहे. आज बघा केस धुतलेत. केस असे 2-2-3-3 दिवसांनी धुवावे लागतात, नाहीतर काय होतं ही माती जाते ना केसांमध्ये, आणि मग खूप केसांना काय म्हणूया कोंडा व्हायचा चान्स असतो. त्याच्यामुळे 2 दिवसांनी मी केस धुतेच. आणि अजून एक गोष्ट तुमच्याशी शेअर करते. थोडासा आराम करण्यासाठी मला वाटतं 1-2 ते 3 दिवसानंतर मी जाणार आहे दापोलीला.
मी तारीख अजून काय फिक्स नाही केलेली आहे, पण जायच्या आधीच सर्व तयारी बघा 2-3 दिवस आधीच पूर्वतयारी करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे घरातलं आपलं काम, म्हणजे कुठे पण जायचं असलं ना का आधी तयारी असतेच आपली. तर आज सगळ्यात आधी मी काढलेले आहेत कपडे, म्हणजे ह्या दोघांच्या जीन्स वगैरे जे जे काय होते ना जमा करून ठेवले ते सर्व मी आता धुवायला काढलेत. आज जवळजवळ 2 बालद्या कपडे आहेत, मोठे टब भरून ठेवलेले आहेत. ते आता म्हटलं मशीनलाच लावते, म्हटलं हाताने नाही धुणार, पटापट म्हटलं होऊन जातील. म्हणजे गरम पाण्यातच भिजत घातलं त्याच्यामुळे होऊन जाईल पटकन. आणि बाकीची पण तयारी सुरुवात केलेली आहे, ती पण थोडी थोडी म्हटलं करूया. आज जेवण करायचं आहे माझ्या आवडीचं, म्हणजे किती 1-4 दिवस झाले मला उसळ खावीशी वाटते, त्याच्यामुळे ते आज मी करणार आहे दुपारी जेवणामध्ये. आता रेसिपी काय तुमच्याशी शेअर करत नाही, कारण उसळ म्हटलं का सगळ्यांना माहितीच आहे. आता बाहेर तर जाऊ शकत नाही ना, म्हणजे बाहेरची खरवड तर खायची होती, पण आता बाहेर जायचं म्हटलं का परत भाग्या शेरू त्यांना पण न्यावं लागणार, मग कसं म्हटलं जमणार, त्याच्यामुळे नको म्हटलं घरातच बनवून म्हटलं खाऊया. तर बाकी ज्या काही वस्तू लागतील ना, म्हणजे पाव वगैरे लागणार ते कुणाला सांगितलं येताना घेऊन ये, तर तो आता घेऊन येणार आहे. तर चला सगळ्यात पहिला आधी की नाही मी कपडे टाकते मशीनमध्ये आणि मग जेवणाला सुरुवात करते, कारण बाकीचं सगळं छोटं मोठं काम आहे ना त्याचं झालेलं आहे सकाळी करून, फक्त आता जेवणच आहे आणि कपडे काही होऊन जातील एक साईडला. तर आजचं मंदिर जे सजवलं ना तुम्हाला मी दाखवत्या, हे कुणालनी केलेलं आहे. आता बराच वेळ झाला म्हटलं तुमच्याशी शेअर करूया आज, खूप सुंदर वाटतं बघा बघायला. आणि इथे हा बघा झोपला बघा ताणून, एक झोपलेला आहे त्या कपाटाच्या खाली. मी आता इथे टाकलेत कपडे मशीनला, बघा ही एक बालदी बाकी आहे आणि आता एक टप टाकलं आहे, पटापटाने करून घेते. हे बघा पसारा कसा आमच्याकडे, हे सगळं मला साफ करायचं आहे. तर इथे आता मी टाकले उसळ. कुणालच्या बाबांना बोलवले कारण त्यांना त्यांच्या चॉईसप्रमाणे बनवून द्यायचे. बघा आता कशी झाली ती, ते मगाशी मला सांगून गेले अशी अशी बनव, अशीच केली. आता बघा खाद्यप्रेमी काय आता हवंय, जरा उकळी तर येऊ दे. बघा बोलते नाही नाही, रंग रंग वगैरे हवा ना, कसा तरी पाहिजे तरी. तर बघा म्हटलं तरी आता आलंय का काय माहिती, आत्ताशी उकळी येते तरी काय आता लगेच नाही येणार. ती शिजून झाली ना का आपण खाली उतरवतो ना त्याच्यानंतर मग येते अशी वरती ठेवल्यानंतर खाली उतरवून अशी पण येते. चॉईस बघा, चॉईस हॉटेलसारखी पाहिजे. जरा समोर कॅमेऱ्याच्या पुढे जरा तोंड करून बोलायचं ना. मिसळ खायचं चांगली खायची हॉटेल सारखी. त्यातून वाटाणे टाकायचे बाकी आहेत. हे बघा हे हिरवे वाटाणे आज मी बॉईल केले आहेत. ते म्हणाले वाटाणे तू आधी टाकू नको, पहिला आधी चांगले उकळी येऊ देत वाटा पिठप टाकून. असे असते का हॉटेलमध्ये, अशी बनवतात? म्हणजे चांगलं हे करून घ्यायचं. काय करून घ्यायचं? रस्सा चांगला घट्टही बनवून घ्यायचा आणि मग हे करायचं. त्यात काय वाटण का टाकतो? वाटण नाही ते, वाटाणे थोडेसे वाटतो ना आपण, वाटण टाकलं कांदा खोबऱ्याचं. तुम्हाला ना मी उसळ दाखवते. मस्त आले ना तरी बाबाच्या आवडीची. कशात बाउलमध्ये देऊ का डिशमध्ये? कशात? कुणालला आमच्या जरा उशीर झाला ना आज यायला. का उशीर होतो रे कुणाल रोज? तो सामान घ्यायला लेट झालं. अच्छा म्हणून लेट झालं काय? मी आपली वाट बघतो बेटा, अजून आला कसा नाही, आला कसा नाही. बाजारात गेला ना पुढे तो. जोडीला कांदा टाकत होती. कांदा टाकायचा फरसाण सगळं असं म्हणजे हॉटेल सारखं. बाहेर कुठे गेलं? बाहेर गेलं वाटतं. भाग्या शेरूला जेवून झाले का? चल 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 शेरू, भाग्या कुठे गेला? बाहेर गेला वाटतं. पाव ठेवायचं, पाव शेकवायला पाहिजे ना दोन्ही. नको राहू दे. नाही नाही असं ते हे करून शेकवलं असतं ते बरं झालं असतं. म्हणजे चला चला उसळचा आनंद घेऊया. उसळ आणि मिसळ.
उचकिलं पाणी नाही प्यायला, पाणी आणलं इथं. थांबा. वारे भरपूर हवा सुटले, भरपूर. इथे बाहेर इतकं छान वाटतं ना जेवायला, त्याच्यामुळे पंख्याची वगैरे गरज भासत नाही. आणि हे दोघं जण बघा आता पाणी पित आहेत. चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.